मग हर तांडे नायक कारभारी गाव साड्यांनी विनंती करू છું તમારા તાંડેર તાંડરીના ભાઈ લોકોના તમારા તાંડો થોડો માર મત કરો हर चीज આપણે યુવકન માં કીધું છું તમે વિદ્યાવંત છો તમારા ભાઈ લોકોને તમારી યાદી બંધુનો ભાર મત છોડો દયા કરો ભાર મત છોડો તમારી જિમ્મેદારી સી મર્યાદિત પ્રશ્ન છે બાપુ તો મને છોડો મત કટા ના તો હોળી મત રમો કાને મેં હોળી રમો કેર રમો ધૂમ રમો કાય રમો તો કાને રમો त्या कारण તમારી ગાડીમાં મત તાંડો થોડો ભાર મત લો કે અમારે ટીચર સર મારું નામ ડીડી નાયક સર कर्नाटक पंचायत बंजारा सेवा संघ जिल्हा अध्यक्ष છું હું વડીથી તમે રિક્વેસ્ટ કરું છું કે ગાડીઓ હોળી રમવા પણ હોળી કામ ઘેર કરીને ભાર મત जय सेवालाल जय सेवालाल कोरकोर कायचं घड मर्यादित काढले गरमाटेरो तमार तांडरेव जातानी कायचं हमाडे रक्कत 1.5 रुपये मागेचं करायचं मर्यादित मत काढो याडीवर तुम्ही राम रामीचं होळी मस्त करावं तर तांडे में तुम्ही प्रतिबंधन છે ને आपण डोकरा घालले जे रसा मिळते हराय मिळते होळी करो जय सेवालाल जय सेवालाल जय सेवालाल पूरा गुलबर्गा जिला डिस्ट्रिक्ट के तो पूरा डिस्ट्रिक्ट जिल्हा का वो समाज आज जगतगुरु सेवालाल आपण पर आशीर्वादचा जो युवा नेता जो बाई लोकचं जो युवा स्टुडंटचं 14-15 होळी आलीचं धूमचं कलर मारायचं कलर भळाचं म्हणून आज वाचचं जे बाई समाज जो बाई लोकचं मग देखता रोजू बरे गावन जामा पड्याक जामा पाड्याक जामा वरकन जामा येरकन जामा पिसाव सुली करा पिसाव गामा गेर गामा होतो आपण बंजारा समाज श्रेष्ठ समाज कत्ती भी छेदी कर्नाटक में अब इंडिया में भी आपण कत्ती भी इंडिया कत्ती भी जाओ एकच भाषाचं जब ये होळी काय करो तमें भंडारा मेरचा भंडारा हो तमें हसी मस्करी करायचं हसी मस्करी करो खूब एंजॉय करो खाओ पियो किरकिरी मत करो कोण उकर मत जाओ काय जो शांत रीती होळी किती शांत रीती ती आपण देर वगाय तांडेव करा गामेमय म्हणतात आणि तांडेव नाय कारभारी आचे बोला शेर देर वगा ताणी होताच कायचं होळी शांत रीती मना करताना केलं हमारे केरळ सर जय सेवालाल जय सेवालाल